नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच मजेशीर आणि हटके असा हा डोळ्यांचा हेअरबँड. हा हेअरबँड मुलांच्या पार्टीसाठी, फोटोशूटसाठी आणि मुलांच्या कॉस्ट्युमसाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर या हेअरबँडला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हे 3 रंगांचे धागे घेतलेले आहेत. हा नारंगी रंग मी बेस रंग म्हणून वापरणार आहे, तर याऐवजी कोणताही रंग वापरला तरीही चालेल. डोळ्यांसाठी हा काळा आणि पांढरा रंग गरजेचा आहे. हे 3 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल, हे फायबर आणि हा तारेचा बेल्ट. सर्वात आधी आपला बेस रंग घेऊया. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. इथे एक गाठ मारून घेऊया. आता या मॅजिक रिंग मध्ये आपल्याला 5 सिंगल क्रोशे करायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5 सिंगल क्रोशे केले. यानंतर या मॅजिक रिंगचा धागा आवळून घ्यायचा आहे. पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा पुढच्या सिंगल क्रोशे वरती एक सिंगल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करायचे आहे. तर इथे आपल्याला टाके मोजायची गरज नाहीये. 5 सिंगल क्रोशे झाले. यानंतर पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. पुन्हा पहिल्या लूप मध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा एक चेन करूया. पुन्हा या सर्व 5 लूप वरती एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. एक, पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 3 4 आणि 5. आता पुन्हा पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून घेऊया. हे आपल्याला या बेल्ट भोवती गुंडाळायचं आहे. 5 सिंगल क्रोशेवरती 5 सिंगल क्रोशे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हवी तेवढी हाईट इथे करून घ्यायची आहे. करून घेऊया. इथे या मी बेल्टच्या आकाराचं विणून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा बेल्ट टाकून घ्यायचा आहे. यामध्ये व्यवस्थित अडकून घेऊया. इथे मी व्यवस्थित हा बेल्ट अडकून घेतलेला आहे. यानंतर हे शेवटचं टोक डार्निंग नीडलच्या मदतीने व्यवस्थित जोडून घेऊया. उरलेला धागा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. यानंतर हाही धागा याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. इथे आपला बेल्ट तयार झालेला आहे. यानंतर असा डोळा बनवून घेऊया. तर त्यासाठी काळा रंग घेऊया आणि मॅजिक रिंग करूया. यावर आता 3 चेन करूया. 1 2 आणि 3. या 3 चेन हा पहिला डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर अजून आपल्याला 11 डबल क्रोशे याच मॅजिक रिंग मध्ये करून घ्यायचे आहे. हे 2 झाले. हे 3,
4 5 करून घेऊया. 12 डबल क्रोशे करून झालेत. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया. यानंतर पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि कोणत्याही एका चेनवर इथे जोडून घेऊया. यावर 3 चेन करूया. 1 2 आणि 3. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर पुन्हा याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. तर एका लूप मध्ये 2 डबल क्रोशे झाले आहेत. पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे, 1 आणि 2. विणताना हे सर्व धागे आतमध्ये करायचे आहेत, त्यामुळे आपली फिनिशिंग ही लगेच होईल. तर प्रत्येक लूप मध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या राऊंडला 24 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपला बेस कलर घेऊया आणि यानंतर तो इथे जोडून घ्यायचा आहे. तर कोणत्याही चेनवर जोडला तरीही चालेल. यावर 3 चेन करूया. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर पुन्हा त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. यानंतर पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करूया. इथे 2 डबल क्रोशे, हा 1 आणि हा 2. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. याप्रमाणे 2 1 2 1 ने राऊंड पूर्ण करायचा आहे. तर या तिसऱ्या राऊंडला 36 डबल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. इथे शेवटी मी पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेतलेला आहे आणि यावर एक चेन करून धागा कट करून घेतलेला आहे. हा भाग बनलाय. आता याचा मागचा भाग बनवूया. तर त्यासाठी आपला बेस रंग घ्यायचा आहे. इथे मॅजिक रिंग करूया. यावर 3 चेन करायच्या. 1 2 आणि 3. 3 चेन केल्या. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर पुन्हा यामध्ये अजून 11 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. हे 2 झाले. 3 हे 4 5 करून घेऊया. 12 डबल क्रोशे झाले. यानंतर या मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया. यानंतर या पहिल्या 3 चेनच्या इथे वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा यावरती 3 चेन करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या राऊंडला 24 डबल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3. याच लूप मध्ये पुन्हा इथे दुसरा डबल क्रोशे.
पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे. याप्रमाणे 1 2 1 2 करून तिसऱ्या राऊंडला 36 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. हा भाग या भागाला जोडून घ्यायचा आहे. याची ही उलट बाजू आहे आणि याची ही उलट बाजू आहे. 2 उलट बाजू एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक चेनला 2 लूप असतात. तर हा पुढचा हा मागचा. तर आपल्याला यामध्ये शिवायचा आहे इथे आणि याच्या या मागच्या लूपमध्ये. मी इथे डार्निंग नीडल वापरणार आहे. तर धागा कट करताना मोठा कापायचा आहे. यानंतर धागा टाकून घेऊया. जोडताना उलट बाजू एकमेकांवर ठेवायची आहे. आता जोडायला सुरुवात करूया. तर इथे आणि या लूपचा मागचा भाग जोडून घेऊया. पुन्हा या चेनचा मागचा भाग इथे आणि या चेनचा पुढचा भाग एकमेकांना जोडायचे आहेत. चेनला चेन मॅच करून घ्यायची आहे. जोडत असताना हे उरलेले धागे सर्व आतमध्ये ढकलून घ्यायचे आहेत व्यवस्थित. इथपर्यंत येऊया. हे मी व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. तर इथे यामध्ये आपल्याला आता हा फायबर भरायचा आहे. तर अगदी थोडा भरायचा आहे. याला फक्त थोडासा उभार येईल एवढाच भरायचा आहे. यानंतर हा उरलेला भागही मी व्यवस्थित शिवून घेणार आहे. आता हे दोन्ही डोळे हेअरबँडवर व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. तर हे या प्रकारे इथे पहिले आधी सेट करून घेऊया. इथे मी एक जोडून दाखवते. इथे मी एक डोळा व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. हा धागा कट करून घेऊया. याच प्रकारे हा इथे दुसरा जोडून घेऊया. इथे मी दुसरा भाग व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. तर असा आपला हेअर बेल्ट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.